नाही नाही मोठ्याने होय आम्ही पण बघतोय जरा हटके हा सो कोण होस्ट करतं जरा हटके तिचं नाव मोठ्याने सो प्लीज वेलकम सारिका शिरोडकर एका टाळ्या होऊन जाऊ द्या तिच्यासाठी. नमस्कार. फुगडी दर्शन 2019 या सोहळ्यात सगळ्या माझं माय मोगाचं योग आहे. गोय हे लोकसंस्कृती समृद्ध आशिल्लो प्रदेश आणि फुगडी हो लोकसंस्कृतीचो एक विशेष असो भाग. फुगडी उत्सव सण ह्या वेळाचेर भरपूर आमी घालतात आणि फुगडीचो ताल ताजी लय त्याचे सादरीकरण कितल्याशाच वर्सांपासून चालू आसा. संस्कृतीचे हे दायज जात धर्म पंथ भाषा या सगळ्या बंधनांतल्यान मुक्त आसा आणि सगळ्यांक एकठांय एका संस्कृतीन हाडटा. गोंयांत आणि गोंयच्या लागसारच्या वाठारांत फुगडी सगळे उमेदीन खेळटात आणि ही लोकप्रिय फुगडी तुमच्या पर्यंत पावोवपाचो आमचो हो मोलादीक आणि प्रामाणीक असो प्रयत्न. मंडळी 4 वर्षापूर्वी गोव्याच्या वर्तमानपत्रामध्ये गोवन वार्ताने आपलं एक ठळक पाऊल ठेवलं आणि गोव्यातल्या संपूर्ण भागामध्ये अशा पद्धतीने गोवन वार्ताचा विस्तार झाला. गोवन वार्ताचं साहित्य त्यातली सत्यता लिखाण हे वाचकांच्या एवढं पसंतीस पडलं की गोवन वार्ता आजच्या या काळामध्ये आजच्या या महिन्यामध्ये या वर्षांमध्ये अलीकडच्या काळामध्ये हा संपूर्ण वृत्तपत्रांमध्ये आपलं एक वेगळेपण एक वेगळी ओळख निर्माण करू शकला आणि गोव्यातील अग्रगण्य वृत्तपत्रांच्या पंक्तीमध्ये जाऊन बसला. हे रोपटं जेव्हा 4 वर्षापूर्वी लावलेलं ते खूप लहान होतं पण आता त्याचा एक मोठा वटवृक्ष झाला आहे आणि त्या वटवृक्ष हा एवढा पसरलाय की गोव्यामध्ये निश्चितपणे येणाऱ्या कालावधीत तो पहिल्या क्रमांकावरती पोहोचेल. तसेच प्रुडंटबद्दल तर सगळ्यांनाच माहिती आहे. गोव्यातला नंबर 1 चॅनल आणि हा चॅनल यूट्यूबवरती 1 लाख जे सबस्क्रायबर्स आहेत ते कंप्लीट करून पुढील वाटचालीमध्ये निघाला आहे आणि त्याबद्दल आपण निश्चितपणे येणाऱ्या पुढील वेळामध्ये नक्कीच डिस्कस करू. त्यानंतर द गोवन एव्हरीडे गोव्यातील एक इंग्रजी अग्रगण्य असं हे दैनिक आणि सोबतच भांगरभुई हे एकमेव असं कोकणी दैनिक हे सगळ्या फोमेंतो मीडिया या छताखाली. मंडळी निश्चितपणे एक अभिमान वाटतोय की अशा पद्धतीचे भव्य दिवस स्वरूपाचे इव्हेंट ऑर्गनाईज करून या लोककलेला आणि लोकसंस्कृतीला आम्ही नेहमी पुढे आणतोय. संस्कृतीचो हो वारसो गोयचे दायज आणि लोककलेचो उत्सव आम्ही आज तुमच्या मुखार घेऊन येता पण जरा हटके. मंडळी यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करूया. हे वातावरण जे मंगलमय झालंय ते अजूनही मंगलमय करण्यासाठी मी आजच्या या उपस्थित सर्व फुगडी कलाकारांना या महिला भगिनींना विनंती करतोय की आपण या कार्यक्रमाची सुरुवात एका वेगळ्या पद्धतीने एक परिक्रमा करून म्हणजेच अर्थात प्रदक्षिणा घालून. पण तत्पूर्वी माझ्यासोबत एकदा जोरदार आवाजात होऊन जाऊन दे गणपती बाप्पा. नाही अजून मोठा आवाज पाहिजे कारण बाहेरच्या रोडवरती पण काही माणसं थांबलेत. त्यांनी मला सांगितले तो आवाज आपल्यापर्यंत पोहोचल्यानंतर कार्यक्रमाला अजून रंग देईल. वन मोर टाइम गणपती बाप्पा. थँक्यू. पुनश्च एकदा आपणा सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय आणि या ठिकाणी मी विनंती करतोय कला आणि संस्कृती खात्याचे मंत्री माननीय श्री गोविंदजी गावडे यांना की त्यांनी रंगमंचावरती यावं. या ठिकाणी आपण स्वागत करून त्यानंतर दीपप्रज्वलनाकडे वळणार आहोत. माननीय श्री गोविंदजी गावडे. गोयचे कला आणि सांस्कृतिक मंत्री माननीय श्री गोविंद गावडे हे स्वतः एक उत्कृष्ट असे कलाकार आणि आमचे सौभाग्य की ते गोयच्या कलेक आज गोंयानूच न्ही पण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पावोवपाक कार्यरत आसा.
कलाकारांच्या कलागुणांक वाव मेळची म्हूण कितलेशेच उपक्रम तांच्यांनी चालू केल्या. गोयचे कला अकादमीचे चेअरमॅन म्हणून उत्कृष्ट असे कार्य तांच्यांनी चालू केला. यंग आणि डायनेमिक नेतृत्व आमकां मेळ्ळा हे आमचे सौभाग्य. कलेच्या क्षेत्रात तांचो तेको प्रत्येक कार्यक्रमाक आसा. मोठ्यान ताळयो मारून स्वागत करात आमचे सगळ्यांचे लाडके कला आणि सांस्कृतिक मंत्री माननीय श्री गोविंद गावडेचे. आणि दरवर्षीप्रमाणे मी पुन्हा एकदा या ठिकाणी नमूद करेन की कुठचीही लोककला असेल, लोकसंस्कृती असेल, आम्ही सरांकडे गेल्यानंतर सरांचा नेहमी त्याला पाठिंबा असतो. आणि गोव्यामध्ये कला आणि लोककला, लोकसंस्कृती कशा पद्धतीने आपण वर आणली पाहिजे त्या ठिकाणी आम्हाला नेहमी सरांचं मार्गदर्शन लाभत असतं. त्यामुळे निश्चितपणे आम्ही प्राऊड फील करतो की आम्हाला यंग आणि डायनामिक या ठिकाणी मिनिस्टर भेटलेत कला आणि संस्कृती खात्यासाठी, ज्यांना खरोखरच कलेविषयी जाण आहे आणि ते स्वतः एक कलाकार आहेत. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मंडळी. यानंतर आमच्यासोबत आजचे दुसरे गेस्ट आहेत श्री विलियम झेवियर सर, लीडिंग फिल्ममेकर ऑफ गोवा. यानंतर मी गोव्यातील नामांकित आणि एक अग्रगण्य बँक जी आपली नवी ओळख या ठिकाणी सिद्ध करून पुढे येते ती म्हणजे TGSB सहकारी बँक आणि त्याचे पणजी ब्रांच हेड श्री अमोक हेगडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. एक लार्जेस्ट फार्मास्युटिकल कंपनी ही संपूर्ण जगभरामध्ये अशी ओळख आहे लुपिन फाउंडेशनची. गोव्यामध्येच 1600च्या वर एम्प्लॉई संख्या असणारी ही एक चांगली आणि स्मार्ट अशी ही फार्मास्युटिकल कंपनी लुपिन फाउंडेशन. यानंतर मी विनंती करतोय गोव्याचे आघाडीचे पत्रकार, लेखक आणि गोवन वार्ताचे संपादक श्री संजय ढवळीकर सर यांना. आता मी ह्या कार्यक्रमाची सुरुवात करता पारंपरिकरित्या रिक्वेस्ट करता आमचे सगळे जे मानीस आसा त्यांच्यानी दिवली बडोवपाक फुडें सरचे. यानंतर आपण फुगडी दर्शन सोहळा अर्थात फुगडी पुस्तक, ज्यामध्ये संपूर्ण लोककला आणि लोकसंस्कृती जपणाऱ्या फुगड्यांचे वेगवेगळे प्रकार आणि या संदर्भातली सगळी माहिती असणारं पुस्तक आपण मंडळी रिलीज करणार आहोत. पण तत्पूर्वी मी गोवन वार्ताचे संपादक श्री संजय ढवळीकर यांना विनंती करतोय की त्यांनी या पुस्तकाविषयी या ठिकाणी 4 शब्द बोलावेत. जास्त वेळ घेत नाही, कार्यक्रम अधिक रंगत पुढे जायला पाहिजे. 2 वर्ष आपण गेली 2 वर्ष हा कार्यक्रम सादर करतोय. कार्यक्रमाविषयी नंतर बोलतो. पुस्तिका जी आत्ता पुढच्या काही क्षणात प्रसिद्ध होणार आहे. आमचे पाहुणे, आजचे प्रमुख पाहुणे आणि या कार्यक्रमाचे प्रमुख आधार गोविंद गावडे कला आणि संस्कृती मंत्री यांच्या हस्ते त्याचं प्रकाशन होणार आहे. ही पुस्तिका का आणि कशासाठी एवढंच फक्त मी सांगतो की छोटी पुस्तिका आहे पण त्याच्यात खूप काही गोष्टी आहे. म्हणजे मी खास आभार मानेन ममता हुसेन आणि त्यांच्या सहकारी अनिता यांचा, कारण त्यांनी त्या फुगड्या सगळ्या संयोजित एकत्रित करून दिल्या. गेल्या वर्षी आम्ही अशी एक पुस्तिका काढली होती. त्याचा थीम म्हणजे त्याचा विषय थोडा वेगळा होता. म्हणजे वेगवेगळ्या समाजांमध्ये म्हटल्या आणि ज्या सादर केल्या जातात त्या फुगड्या त्यात घेतल्या होत्या. यंदाच्या पुस्तिकेत वेगवेगळ्या तऱ्हेच्या प्रकारच्या फुगड्या आहेत आणि माझी एक इच्छा किंवा माझी अपेक्षा की ती गावागावात घराघरात पोचेल, कॉलेजेसमध्ये शैक्षणिक संस्थांमध्ये पोचेल आणि त्याच्यामुळे त्या पुस्तिकेचा उपयोग असा होईल की फुगडी हा प्रकार नव्या पिढीपर्यंत जाण्यासाठी या पुस्तिकेचा उपयोग होईल, एवढी आमची अपेक्षा निश्चित आहे. बाकीही गोष्टी बरीच प्रकाशनं आम्ही दिवाळी अंक करत असतो किंवा इतर विषय वेगवेगळे प्रकाशित करत असतो, पुरवण्या काढत असतो, पण त्यात मला वाटतं की आजच्या घडीला संस्कृती, आपली लोकसंस्कृती जपण्याच्या दृष्टीनं फुगडी सादर करण्याबरोबरच फुगडीची पुस्तिका काढणं म्हणजे डॉक्युमेंटेशन ऑफ फुगडी मी म्हणेन की ते करण्याचा हा एक प्रयत्न आहे. हा कार्यक्रम संपन्न होत असताना मंडळी अनेक सहकार्य करणाऱ्यांचे हात लाभलेले आहेत. त्यामध्ये हा डिपार्टमेंट ऑफ आर्ट अँड कल्चर यांच्या सौजन्याने, यांच्या सोबतीला घेऊन गोवन वार्ताने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. तसेच डिपार्टमेंट ऑफ ट्रायबल वेलफेअर, तसेच लुपिन ह्युमन वेलफेअर आणि रिसर्च फाउंडेशन, TGSB सहकारी बँक लिमिटेड गोवा,
Pradeep Sheth, proprietor of Antique Mardol Family Restaurant, Vaman Haripet Jewelers, Panjim, Goa, Canara Bank, Goa State Biodiversity Board, Pilan, VPK Urban Cooperative Credit Society Limited, Voluntary Health Association of Goa, Pune Gadgil Jewelers, Director of Panchayat, Sahakari Spice Farm, Vishwakamal Travels, Ponda, बालकृष्ण होडाळकर या सगळ्या सहकार्य करणाऱ्यांचे मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतोय. गोय ही कलाकारांची खाण आणि ह्या खाणींतल्यान कितलेशेच मौलादीक हिरे आंतरराष्ट्रीय पातळीचेर चमकल्यात. वेगवेगळ्या कला क्षेत्रात गोंयाक ह्या कलाकारांनी नामना मेळवून दिल्या. आज आमच्या मदीं अशी असाधारण व्यक्तिमत्व आसात ज्यांच्यांनी आपल्या कर्तृत्वान कलेच्या क्षेत्रात एक नवीन उबार हाडला, कलेचो वारसो टिकून दवरला. अशा ह्या कलाकारांचो भोवमान आज ह्या सुवाळ्याक जातलो. आमची आयची पहिली सत्कार मुर्ती सौ उत्कर्षा उमेश च्यारी. हांव तांचे कडेन मागता की तांच्यांनी माचयेर येवचें. उत्कर्षा उमेश च्यारी हांचो जन्म कलाकार घराण्यांत जालो. रायबंदर हांगासर तांचे कुळार. मी गोविंद गावडे सर यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. अष्टपैलू असे हे व्यक्तिमत्व. नृत्य, गायन, अभिनय या क्षेत्रात 100पेक्षा चड इनामां तेंच्यांनी मेळयल्या. बालभवनात सध्या ती नृत्य शिक्षिका म्हणून वावुरता. ओम सत्य सांस्कृतिक कला संस्था स्थापन करून कला आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करता. तसेच कितलेशेच नवीन कलाकार त्यांच्यानी घडयला. लोककलेच्या क्षेत्रात त्यांचे एक मोठो वाटो आसा. आमची आयची दुसरी सत्कार मुर्ती जानकी रघुनाथ परब हांच्या कडेन मागता की तांच्यांनी माचयेर येवचें. जानकी रघुनाथ परब ही केरी 70 हांगची. गेली 15 वर्सां लोककलेच्या क्षेत्रात वावुरता. लोककलेच्या क्षेत्रात उत्कृष्ट गायिका म्हणून इनामां मेळयल्या. कला अकादमी आयोजित लोकोत्सव, लोकरंग, धालो, फुगडी महोत्सवात सहभागी जाल्या. तसेच आकाशवाणी, दूरदर्शन पणजी हांगा लोकनृत्य सादर केला. 2006-2007 भारत सरकार पश्चिम क्षेत्र उदयपूर हांगासर तांकां नक्षत्र पुरस्कार फावो जाला. गोवा सरकाराचो कला आणि सांस्कृतिक खात्याचो 2018-19 युवा सृजन पुरस्कार तांकां फावो जाला. मोठ्यान ताळयो जावनी आमच्या ह्या सत्कार मुर्ती. मागता आमची फुडली सत्कार मुर्ती रागिनी सीताराम धारगळकर हांच्यांनी माचयेर येवचें. रागिनी सीताराम धारगळकर ही धारगळ गांवची. गायन आणि कथक क्षेत्रात तांच्यांनी नामना केला. गोंयांत तसेच गोंयच्या भायर तांच्यांनी आपल्या कलेचे सादरीकरण केला. कला आणि सांस्कृतिक खात्याच्या फुगडी धालो उत्सवात तसेच क्रीडा आणि युवा खात्याच्या लोकगीत, लोकनृत्य शिबिरांत तांच्यांनी वांटो घेतला. वेगवेगळ्या शाळांनी आणि कॉलेजांनी ती नृत्याची प्रशिक्षणां दिता. 15 वर्सां बालभवन सांखळी आणि सध्या बालभवन वारखंड हांगा केंद्र प्रमुख तसेच नृत्य शिक्षिका म्हणून कार्यरत आसा. मोठ्यान ताळयो जावनी आनी एक फावटी ताळयो तुमचे खूब कमी आयकपाक येता, तांकां हेच्या पेक्षा चड ताळयो फावो जातात. सो ट्विंकल प्रशांत मायेकर ही आसा आमची फुडली सत्कार मुर्ती. आज सगळ्या बायलांक हांगासर माचयेर येता तेन्ना पळोवन खरेंच खूब मनाक बरें दिसता. मागता त्यांच्या कडेन प्लीज माचयेर येवचें. ट्विंकल प्रशांत मायेकर ही फोंडेची. तांचें शिक्षण BSc. फोंडा गट विकास अधिकारी कार्यालयान हांगासर ती ग्रामसेवक म्हणून काम करता. स्वता उत्कृष्ट अशी लोककलाकार आणि वेगवेगळ्या लोककलेच्या कार्यशाळांत मार्गदर्शन करता. कला अकादमीच्या सुवर्ण महोत्सव वर्सा पूर्वरंग कार्यक्रमात तांकां वांटेकार जावपाची संद मेळ्ळी. खुबशा पंगडांक लोकनृत्याचे प्रशिक्षण दिता. तसेच सेल्फ हेल्प ग्रुप यांका मार्गदर्शन करता. तांकां युवा पुरस्कार तसेच आदर्श गृहिणी पुरस्कार फावो जाला. मंडळी, गोवन वार्ताचा एकंदरीत प्रवास या संपूर्ण या वर्तमानपत्रांच्या सृष्टीमध्ये उमटवलेला ठळक ठसा या सगळ्याबद्दल पुढील वाटचाल, त्यामधील साहित्य, हा फुगडीचा इव्हेंट आणि या इतर सगळ्याबद्दल बोलण्यासाठी मी विनंती करतोय श्री संजय ढवळीकर सरांना की त्यांनी आपले विचार मांडावेत. मी इतर मान्यवरांना विनंती करतोय की त्यांनी स्थानापन्न व्हायचे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री गोविंद गावडे, राज्याचे कला आणि संस्कृती आदिवासी कल्याण मंत्री. या कार्यक्रमाला मदत केलेल्या वेगवेगळ्या कंपन्यांचे आणि वेगवेगळ्या संस्थांचे प्रतिनिधी, अधिकारी, माझ्या फमेंतो मीडिया
या माझ्या कंपनीचे, माझ्या संस्थेचे अधिकारी आणि समोर बसलेले प्रेक्षक आणि त्याचबरोबर फुगडी या कार्यक्रमात सहभागी, याच्या पुढे आता आपला सहभाग देणार असलेले सर्व प्रेक्षक, सर्व उत्साही महिला वर्ग, विद्यार्थी आणि माझ्या मित्रांनो, बंधू भगिनींनो, फक्त फुगड्याच्या गटांचं सादरीकरण केलेलं नाही, तर फुगडीच्या गटांबरोबर 11 गटांबरोबर 6 कॉलेजेस आली. 6 कॉलेजेसमधनं ही फुगडी आता सादर होईल, जे तुम्ही आता इथे बघाल. त्यामुळे आम्ही केवळ वर्तमानपत्र चालवायचं, मी माझी बातमी दिली की माझं काम झालं, मी घरी जाऊन झोपायचं, हे वी डोंट बिलीव्ह इन दिस. आम्हाला वाटतं की बातम्या देताना, लोकांना माहिती देताना त्यांना सतर्क करावं, त्यांना जागं करावं आणि चांगल्या गोष्टी काय असतील, गोव्याचं हित जपण्यासाठी काय जे करावं लागेल त्यासाठी आम्ही जागे असावं आणि त्यासाठी आम्ही अधिक चांगलं काम करावं, ह्या दृष्टीतनं ही गोष्ट आम्ही करतोय. गोवन वार्ता हे फक्त गोवन वार्ता नाही, द गोवन आणि भांगरभुई आणि प्रुडंट यांच्या मी अजून 1-2 गोष्टी फक्त सांगतो की वर्तमानपत्रावर नेहमी असा एक आरोप होतो किंवा मीडियावर की तुम्ही काय निगेटिव्ह लिहिता, ते गुन्हेगारी सगळं तुम्ही लिहिता, कुणावर तरी काहीतरी गुन्हा घडला किंवा अत्याचार झाला की त्याला तुम्ही लगेच ठळक हे देता, प्रसिद्धी देता. तुम्ही मुद्दाम आमचे पेपर वाचा. मी सांगेन तुम्हाला, मी इथं उभं राहून सांगतो तुम्हाला की या आमच्या पेपरमध्ये अशा तऱ्हेच्या नकारात्मक, वाईट, समाजाला खड्ड्यात घालणाऱ्या अशा बातम्या जर तुम्हाला हायलाईट केलेल्या दिसत असतील तर मला तुम्ही जाब विचारा. आम्ही ह्या गोष्टी करत नाही. आम्ही चांगल्याच बातम्या द्यायच्या. चांगलं असेल, एखाद्याने कोणी समाजात चांगलं काम केलं असेल तर ते हायलाईट करावं. आता गुन्ह्यांच्या बातम्या द्याव्या लागतात, नाही असं नाही, पण त्या गुन्ह्याच्या बातम्या कुठेतरी मागच्या पानात द्यायच्या, आतल्या पानात द्यायच्या. ती बातमी पहिल्या पानावर वाचून कोणाला तरी प्रोत्साहन मिळू नये गुन्हा करायला. उलट जर एखाद्याला गुन्हेगाराला शिक्षा झाली, फाशीची शिक्षा झाली, जन्मठेप झाली, तर ती बातमी हायलाईट करावी, पहिल्या पानावर द्यावी. म्हणजे काय, तर गुन्हे घडू नये, गुन्हे जो करतो त्याला शिक्षा होते, असाही एक संदेश देण्याचा आम्ही आमच्या याच्यातनं प्रयत्न करतो. आणि मला अभिमान आहे की आमचा संपूर्ण समूह जो ग्रुप आहे फोमेंतो मीडियाचा, हो अशाच प्रयत्नांमध्ये हा सहभागी असतो. आणि मला वाटतं की ह्या अशा प्रयत्नांचं कौतुक लोकांना अवश्य असेल. 4 वर्षांपूर्वी आम्ही हा प्रयोग सुरू केला, 3 वर्षांपूर्वी भांगरभुई सुरू केला, 10 वर्षांपूर्वी प्रुडंट सुरू केला. आणि प्रत्येक वेळेला आमचा हा अनुभव की चांगलं केलं की चांगला प्रतिसाद येतो, लोक आमच्याबरोबर येतात, पेपरचाही वाढ होत आहे, सर्क्युलेशनही वाढत असतं. आणि या कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही ते अधिक वाढवण्याचा प्रयत्न करत असतो, लोकांना जोडण्याचा प्रयत्न करत असतो. याच आमच्या प्रयत्नांमध्ये तुम्ही सहभागी व्हा, सगळ्यांनी पेपर वाचा, कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हा आणि गोवा पुढे नेण्याचं, गोवा जपण्याचा आम्ही जे काही प्रयत्न करतोय त्या आमच्या प्रयत्नात तुमचाही वाटा द्या, एवढी तुम्हाला विनंती. आणि या कार्यक्रमाला आल्याबद्दल आपले आभार आणि सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले कला आणि संस्कृती खात्याचे मंत्री श्री गोविंदजी गावडे यांना विनंती करतोय की त्यांनी मंचावर येऊन या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत. गोवन वार्ता आणि कला आणि सांस्कृतिक संचालनालय फुगडी दर्शन 2019 हाजे ह्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तान म्हजे बरोबर उपस्थित आशिल्ले ह्या गोवन वार्ताचे चीफ एडिटर श्रीमान संजय ढवळीकर, त्याचबरोबर TGS बँकेचे अमोघ, लुपिनाच्यो अक्षया, त्याचबरोबर आमचे फिल्म आणि कोंकणी आणि मराठी फिल्माचे विलियम आणि म्हणजे ऑफकोर्स एक लागीचो मित्र जो लुईस आणि ज्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाच्या सकल आज इतली पथकां हांगा उबी आसा ते आमचे कला अकादमीचे कावन्सील मेंबर मॅडम ममता हुसेन, हांगा उपस्थित आशिल्ल्यो सगळ्यो वेगळ्या वेगळ्या कॉलेजीची भुरगीं आणि ज्यांच्या अनुभवांतल्यान ह्या फुगड्यांचो संबंध गोंयभर विस्तार जायत गेलो. गोंयानूच न्ही तर भारताच्या वेगळ्या वेगळ्या भागांत सुद्दां फुगडेचो प्रसार आमी लोककलेच्या माध्यमांतल्यान पळयतात. आणि आज एक वेगळो एक प्रयोग ह्या गोवन वार्तान केल्लो म्हाका दिश्टी पडलो, कारण फाटलेच वर्सा हांव ह्या कार्यक्रमाक आशिल्लो. एक अत्यंत महत्वाचें, खुबशे जाण फुगडीच्यो स्पर्धा आयोजन करतात, फुगडी महोत्सव आयोजन करतात, पूण एक दिसाचो फुगडी महोत्सव किंवा फुगडी स्पर्धा जाले नंतर मागीर कितें असो तरेचो एक प्रश्न आसा. आणि म्हाका दिसता हो एक त्या प्रश्नाक एक क्वेश्चन मार्क जो आशिल्लो ताजें उत्तर आज मेळिल्लें आसा. ताणीन ह्या फुगड्यांचो आज जर नवे पिढी कडेन जर आमी एक फुगडी जर म्हण अशें जर म्हणलें
जाल्यार तांचे कडेन कांयच नासतलें किंवा ते आपले आवय किंवा आजयेक वचून विचारतले आवय आवय म्हाका एक फुगडी शिकय मुगो फाल्यां म्हाका कॉलेजीच्या व्यासपीठाचेर मांडपाक जाय. पूण आज गोवन वार्तान तुमच्या मुखार एक फुगडी दर्शनाचें एक पुस्तक काडिल्लें आसा. तातूंत वेगळ्या वेगळ्या भागान वेगवेगळे पद्दतीन कशे फुगडे म्हणटात हाजें एक पुस्तकाच्या रुपान म्हणजे हे कायमचे तुमच्या मुखार स्मरणान उरतले अशे तरेचे एक प्रयत्न आणि प्रसार ह्या गोवन वार्तान केल्लो आसा. त्या बद्दल जें म्हजें एक स्वप्न आहा की आमची गोंयची कला जी आसा ती ही फुगडी ही गांवांतली खेड्यापाड्यांतली ही प्रकार जावन आसात. म्हूण तेजो येणाऱ्या भावी कडेन ताजो कशें संवर्धन जावप हें खूब म्हत्वाचें आसा. आनी हांव सातत्यान सांगत आयिल्लो आनी खास करून आजच्या भुरग्यांनी लक्षांत दवरपाक जाय शेवट शिक्षण कित्याक म्हणटात तर शिक्षण आपल्या कडेन आशिल्ले गुण ते गुणांचे संवर्धन करप आणि त्या संवर्धन केल्ल्या गुणाक एक व्यासपीठ निर्माण करून दिवप हेका खरें शिक्षण म्हणटात. एक ल्हानशें शिक्षणा बरोबरूच आमची खरी जर गोंयची वळख जर कित्याचेर अवलंबून जर आसा जाल्यार दोन गोश्टींतल्यान एक म्हणल्यार आमची कला आनी दुसरो म्हणल्यारूच खेळ. आज गोंयची कला ही फक्त भारतानूच न्ही तर जगाच्या कानाकोपऱ्यान आज पाविल्ली आसा. जशें अस्तुरेचे कपाळाचेर एक टिकली सोबन दिसता तशेंच ह्या जगाच्या नकाशाचेर गोंय एक टिकले सारकें एक राज्य सबंद जगाचेर आज तेजो आज झेंडो फडकवता ही खरी म्हळ्यार अभिमानाची गोष्ट. आनी हेजे सगळें क्रेडीट जर कोणाक जर वता जाल्यार ते आमच्या पुर्वजांक ज्यो आई माई ताई हांगा बशिल्ले आसात तांकां वता कारण तांणी ही संस्कृतीचें पुनर्जीवत केल्लें संवर्धन केल्लें म्हणून आज आमच्या ह्या माणकुल्या भुरग्यां कडेन आज पावपाक आयिल्ले आसात. मित्रांनो फाटल्यान ल्हानसो एक बरो ल्हान म्हणून मोठो एक बॅकड्रॉप आसा आनी त्या बॅकड्रॉपाचेर चित्रां आसात जे शेतकार कश्टकरी समाज आपले रात दीस काम करतात आपले उदरनिर्वाहा खातीर काम करताले आनी तदनंतर खंय तरी मनोरंजना खातीर कितें तरी एक निमित्त आशिल्लें आनी खंय तरी 4-4 जाण येतात तातूंतल्यान मांड फुलतात मांडाचेर आमी लावंडवे पेटयतात त्यात मांडा वयल्यान वेगळे वेगळे तरेचे प्रकाराच्यो धालो फुगड्यो शिगमो हो भायर सरलो आनी ताजेरूच आमकां खरी वळख निर्माण करून दिली. वळख निर्माण करून दिली जर ही संस्कृती जर नाशिल्ली जाल्यार आमी अशा तरेच्या सभागृहांत उपस्थित आसता आशिल्ले. जर संस्कृती नाशिल्ली जाल्यार आमी मांडाचेर 4 चौगांक आमी आमच्या विचारांचें आदान प्रदान करपा खातीर आसता आशिल्ले. घडये त्या पुर्वजांनी जी संस्कृती आज आमच्या खातीर निर्माण केल्ली आशिल्ली ती घडये त्यांच्या मनात येदो व्हडलो हो विस्तार जातलो अशें घडये मनात त्यांनी केन्नाच हाडलें नासतलें. पूण तेजें सगळें जें मुखार जें कितें वयलें आनी तांणींचे बोल जे आसात त्या फुगड्या भितर फक्त मनोरंजन करप हें न्ही. डॉक्टर सुरमे म्हणून एक गोवा मेडिकल कॉलेजान एक सिनियर गायनेकॉलॉजिस्ट आसा आनी ताणें फाटल्या 2 वर्सां पयलू एक इंटरनॅशनल लेवलाचेर जागतीक लेवलाचेर एक पेपर सादरीकरण केल्लो आशिल्लो आनी हो पेपर कित्याचेर सादरीकरण केल्लो आशिल्लो तर ह्याच फुगड्यांचेर सादरीकरण केल्लो आशिल्लो. आनी ज्या वेळाचेर आमी जेन्ना संवसाराचेर जेन्ना दिवो पेटोवपाचो आमी प्रयत्न करतात त्या वेळाचेर आज एक फाटले 10 वर्सां पयलूचो आनी तेजे 40 वर्सां पयलूचो एक विचार किंवा एक आमच्या जाणटेल्यांक जर हांवें प्रश्न जर केल्लो जाल्यार हें सगळें काम घरांतले घरा भितर जातालें. ताका एक कारण आशिल्लें. हांवें बॅकड्रॉपाचो उल्लेख केलो कारण कित्याक ज्यो ज्यो आमच्यो आवयो ज्यो ज्यो आमच्यो पणज्यो जी शेतांनी भाटांनी वचून रोप लायतालीं आनी फुगड्याच्या माध्यमांतल्यान जे कमर जे आमचें मोडप जें आसता पळय न्ही थंय संजय बाब ढवळीकरान तोच उल्लेख केल्लो आसा. त्या फिटनेस आनी फिजिकल म्हणून ताणें 2 शब्द वापरले आनी हेका कारण हेंच आसा. आज आमकां जर गायनेकॉलॉजिस्ट जर हॉस्पिटलांत जर वतले जाल्यार खंय तरी सिजरींग हो शब्द पयलो येता. Out of 100, 75% cases are based on the cesareans. पण ताजे पयलू एक 20 वर्सां पयलू फक्त 2% एक वेगळो पद्दत आशिल्लो 98% हो नॅचरल प्रसूती जावन आशिल्ली आनी ताजें मूळ जर कारण जर त्या पेपरान जर कितें जर सोदून जर काडलें जाल्यार हेंच काडिल्लें आसात. आनी हें जगाच्या खुबशा ते डॉक्टर्स वर्ल्ड ह्युमन हेल्थ ऑर्गनायझेशन जे आसा ताजेर त्या जाग्याचेर तांणी जे पेपर सादरीकरण तांणी तो हो विशय जो आसा
तांणी तें संशोधन जें आसा तें उबारून दवरिल्लें आसा. म्हणजे इतली श्रीमंती ह्या फुगडी भितर आसा. एक घडये आमच्या आज अस्तुऱ्यांक कांय खबरूच नासतलें. म्हणून म्हज्या आजच्या तरणाट्यांक सगळ्यांक आव्हान आसा, फुगडी घालात, आपले स्वताची आरोग्याची काळजी घेयात आणि त्याच बरोबर आमची संस्कृतीची हो घडो जो आसा तो मुखार धांवपळ करपा खातीर तुमी प्रयत्न करचो. इतलेंच हांव ह्या वेळाचेर तुमचे कडेन मागत. फोमेंतो मिडियाज, त्याच बरोबर गोवन वार्ता आणि बाकीचे भांगरभूंय आणि बाकीचे सगळे जे आमचे स्पॉन्सर्स जे आसात हेंचे हांव अभिनंदन करता. कारण अशा तरेचे जी स्पॉन्सरशीप दिले नंतर आमची खरी वळख जी आसा ती निर्माण करपा खातीर आजच्या युवकां पर्यंत, युवती कडेन पावोवपा खातीर आज तुमी हातभार लायिल्लो आसा. तुमचे हांव आभार व्यक्त करता. आणि कला आणि सांस्कृतिक संचालनालय जो पर्यंत म्हजे कडेन आसतलें तो पर्यंत कलाकारांचो मान सन्मान रावप हें म्हजें कर्तव्य जावन आसतलें. इतलें सांगता आनी हांव म्हजे 2 शब्द सोंपयतां. जय हिंद, जय गो. संपूर्ण फोमेंतो मीडियातर्फे एक सन्मान चिन्ह देऊन आपला सन्मान या ठिकाणी केला जातोय. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात मंडळी.